बुलेटिनची सुरुवात करूयात आजच्या दिवसभरातल्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीनं. बातमी निश्चितच आहे मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या संदर्भातली. मराठा नेते मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावरती येण्यावरती ठाम आहेत. सरकारच्या शिष्टमंडळासोबत आपली सकारात्मक चर्चा झाली आहे, गांभीर्यानं ही चर्चा झाल्याचं जरांगे म्हणाल्यात. मात्र रिकाम्या हातानं मी परत जाणार नाही अशी भूमिकाही त्यांनी मांडलेली आहे. काही क्षणातच जरांगे पाटील त्यांची पुढची भूमिका स्पष्ट करणार आहेत. शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेनंतर मनोज जरांगे पाटील सध्या वाशीमध्ये आहेत आणि वाशीमध्ये मोठ्या संख्येनं मराठा कार्यकर्ते जमलेले आहेत. मनोज जरांगे आता कार्यकर्त्यांना आंदोलनाचा पुढचा मार्ग आणि दिशा दाखवणार आहेत. त्यामुळे जरांगे नेमकं काय बोलणार, कोणती भूमिका घेणार याकडे संपूर्ण मराठा समाजाचं आणि राज्याचं लक्ष लागलेलं आहे. सरकारच्या शिष्टमंडळानं मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. या भेटीत सकारात्मक चर्चा झालेली आहे, चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. मात्र आपण मुंबईला जाण्यावरती ठाम आहोत. नेमकं काय सुरू आहे आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये मनोज जरांगे आपली काय भूमिका मांडणार आहेत, जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याकडनं. अजित, नेमके काय अपडेट्स आहेत? साधारणपणे 12:00 सुमारास जरांगे पाटील जे आहेत ते वाशीच्या शिवाजी चौकात आले होते. येताना त्यांच्या हातात कागद होते आणि त्याचबरोबरीनं जर आपण दृश्यामध्ये पाहिलं असेल तर त्यांच्या हातामध्ये आज भगवा झेंडा नसून तिरंगा होता, कारण का आज प्रजासत्ताक दिन आहे. पुढे जाऊन जर पाहिलं त्यांनी जेव्हा भाषण केलं तर भाषणात त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की सरकारने त्यांना काही टीआर दिलेले आहेत आणि ते सकारात्मक आहेत. पण त्याचबरोबर त्यांनी हे देखील स्पष्ट केलेलं आहे की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आपण हलायचं नाही इथून. आणि आपण मुंबईला जायचं का असं विचारलं असता सर्व मराठा आंदोलकांनी मोठ्या आवाजामध्ये हो असं म्हटलेलं आहे. आणि ते त्यांची पुढे भूमिका मांडणार. तोच साऊंड सिस्टम जी आहे त्या साऊंड सिस्टममुळे बऱ्याच लोकांपर्यंत आवाज पोहोचत नव्हता आणि नवीन साऊंड सिस्टम लावण्याकरता प्रत्येकापर्यंत आवाज पोहोचेल याची व्यवस्था आता केली असते, त्यामुळे सभेमध्ये व्यत्यय आलेला आहे. कारण का वारंवार व्यत्यय आलेला आहे, पण सरकारची मागणी हीच होती की आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतो, आम्ही तसं तुम्हाला लिखित आश्वासन देतो, त्या संदर्भातला जीआर सुद्धा सरकार काढतंय. मात्र सरकारची मनोज जरांगे पाटलांना ही विनंती होती की तुम्ही मुंबईमध्ये येऊ नका. मोठ्या संख्येनं जर कार्यकर्ते मुंबईत आले तर मुंबईची आर्थिक, सामाजिक आणि घडी जी आहे ती विस्कटित होऊ शकते, म्हणून सरकारनं त्यांना विनंती केलेली होती. मात्र सरकारची ही विनंती मनोज जरांगे पाटील धुडकावून लावताना दिसत आहेत. ती जर अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही आहे, कारण का त्यांनी त्यांची भूमिका इथे स्पष्ट केलेली नाही आहे. ते वारंवार आंदोलकांना विचारत आहेत की सरकारने हा निर्णय दिलेला आहे, या निर्णयाबद्दल आपण काय भूमिका मांडावी. म्हणजे ते त्यांची भूमिका जाहीरपणे सगळ्या मराठा जे आंदोलक आहेत त्यांच्या समोर मांडत आहेत आणि त्याचमुळे ते आता इथून पुढे जातील का यावर अजून पूर्णपणे निर्णय झालेला नाहीये. पण त्यांनी जेव्हा आंदोलकांना विचारलं की आपण मुंबईला जायचं का, तर त्यावर सगळ्यांनी होकार दिलेला आहे. आणि त्याचबरोबरीनं त्यांचा एक मुद्दा जो आहे महत्वाचा की जोपर्यंत आम्हाला आरक्षण सरकार जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आता या मुद्द्यावरती सरकारची भूमिका आपण जर आतापर्यंत पाहिली, सरकारचं हेच म्हणणं आहे की मागासवर्गीय आयोग नेमलेला आहे, दोन न्यायालयीन चौकशी आयोग नेमलेले आहेत, त्याचबरोबरीनं विविध पातळीवरती जे तज्ञ आहेत किंवा सर्वे आहेत ते सर्व सुरू आहेत. असं असताना आरक्षण जर आपण आता डिक्लेअर केलं तर मागचं आरक्षण सारखं ते कोर्टामध्ये टिकणार नाही. अगदी खरं आहे, ते आरक्षण कोर्टात टिकणार नाही. कोर्टात ऑलरेडी राज्य सरकार आपली बाजू मांडतेच आहे, त्यामुळे पुन्हा एकदा सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय का? आणि सरकारनी मागण्या जरी मान्य केल्या तरीही मनोज जरांगे किंबहुना मराठा समाज हे आंदोलन करणार का, हे पुढच्या काही मिनिटातच स्पष्ट होणार आहे. धन्यवाद अजित तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. काही मिनिटांपूर्वी